प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा आहे। स्वर्गवासी निखिल भाऊ खळसे यांच्या जयंती निमित्त नाग फाउंडेशन तर्फे जळगाव मनपा अंधशाळेत सिव्हिल हॉस्पिटल, यादव देवचंद पाटील शाळेत दुर्गा विद्यालय मेहरूण, श्रीराम माध्यमिक विद्यालय, संत ज्ञानेश्वर विद्यालय येथे गोर गरिबांना व अंध व दिव्यांग बांधवांना, विद्यार्थ्यांना ब्लँकेट, सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात आले। स्वर्गवासी निखिल भाऊ खळसे यांच्या आठवणींना उजाळा मिळावा या उद्देशाने नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला। यावेळी 800 मास्क, 30 लिटर सॅनिटायझर, 120 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले। तसेच आशा खेळणा रुग्णालयाच्या कामासाठी मदत करण्यात आली। राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, सेवा दलाचे YS महाजन सर, युती अध्यक्ष कल्पिता पाटील, नाथ फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक लाड वंजारी यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला। याप्रसंगी सुनील मावी, दीपक फालक, दिलीप माहेश्वरी, अशोक पाटील, ललित शर्मा, युसुफ पिंजारी, कुणाल बागुल, भला तळवी, दीपक सोनवणे, सचिन पाटील, चंद्रकांत चौधरी, गोपाळ हटकर, बापू पारदी, गणेश निकुंभ, पवन हटकर, धनराज मराठे, योगेश लाड वंजारी आदींची उपस्थिती होती। आज निखिल खळसे यांच्या जयंतीनिमित्त अपंग शाळांना ब्लँकेट वाटप, सॅनिटायझर, मास्क वाटपाचा कार्यक्रम नाथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला। त्याबद्दल नाथ फाउंडेशनचे अध्यक्ष अशोकभाऊ लाड वंजारी, त्यांचे सर्व सहकारी यांचे मी आभार मानतो। सिव्हिल हॉस्पिटलला देखील अशाच पद्धतीचं साहित्य, म्हणजे गरजू लोकांना वाटप करण्याचं काम नाथ फाउंडेशन नेहमीच करतं। कोरोना काळात देखील असंख्य नागरिक बाहेर राज्यातून आले असताना त्यांची राहण्याची, जेवण्याची, आरोग्याची तपासणी देखील त्यांनी केली। चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम नाथ फाउंडेशनच्या वतीने आज शहरात घेता येतो याची देखील नोंद समाज। नाथ फाउंडेशनच्या वतीनं आमचे निखिल भाऊ खळसे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, यांची आज जयंती आहे। या जयंतीनिमित्तानं निखिल भाऊंचा जो सामाजिक शैक्षणिक कडे कल होता, त्याच दृष्टिकोनातून आम्ही आज निखिल भाऊंच्या जयंतीनिमित्तानं मूक, बधीर, अंध, अपंग आणि रस्त्यावरील भिक्षुक आणि गोरगरीब जनतेला ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला होता। आणि सर्व आमचाही नाथ फाउंडेशनचा किंवा सर्वसामान्य नागरिकांना याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आज आम्ही काही महाविद्यालयांमध्ये सुद्धा जाऊन सॅनिटायझर, मास्कचं सुद्धा वाटप केलेलं आहे। आणि आम्ही ह्या ठिकाणी या नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून जो निखिल भाऊंनी जो संकल्प केला होता तो संकल्प पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे। अशाच नाथ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही निखिल भाऊंना अभिवादन करतो। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अब तक न्यूज, मराठी।